नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कोकणातील अशा एक सुंदर गावात आणि आज आपण समुद्रामध्ये जाणार आहोत एक मच्छीमारी होडी घेऊन आणि एक थरारक दृश्य तुम्हाला पाहायला भेटणार. चला तर मग निघूया. आम्ही आमच्या गावातील मुलं गोव्याहून इकडे कोकणात आलेलो आहोत आणि इकडचे जे समुद्रकिनारे आणि गोव्यातील समुद्रकिनारे हे यात खूप अंतर आहे. तर गोव्यातील समुद्रकिनारे हे आहेत ते गजबजलेले असतात, पूर्णपणे क्राऊडेड असतात आणि इकडे तुम्ही बघू शकतात एक सुंदर असं वातावरण आणि एकांत असं वातावरण. तिकडे काही म्युझिक नाही, फक्त समुद्राच्या लाटा आणि उडणारे हे पक्षी तुम्ही बघत आहात ते मायग्रेटेड पक्षी आहेत. ते ऑस्ट्रेलिया, साऊथ आफ्रिका ह्या देशातून मायग्रेट होऊन ॲज पर सीझन इकडे गोव्यात येतात आणि म्हणजे आता जो हा हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यात हे पक्षी जे अशा वेगवेगळे पक्षी इकडे येतात. तसं एक गोव्यात पण येतात आणि ह्या कोकणपट्टीवर पण ते मायग्रेटेड पक्षी येतात. हा जो पक्षी आहे, आता आम्ही खास करून बघितला, तो पक्षी सिंगल या जातीचा आहे आणि तो ऑस्ट्रेलियाहून येतो, दरवर्षी येतो आणि नंतर सीझन हिवाळा कमी कमी झाला की इथून तो निघून जातो. आता आपली जी बोट आहे ती आलेली आहेत आणि आपली सगळी मुलं जी आहेत ती रेडी झालेली आहेत. तुम्ही बघू शकतात लाईफ जॅकेट कंपल्सरी आहे आणि जेव्हा आपण समुद्रात जाणार तेव्हा लाईफ जॅकेट घालायचं, कारण आम्हाला पोहता येत नाही आणि पोहता आलं तरीसुद्धा समुद्र हा वेगळा आहे आणि आपल्या नदीत जो आपण पोहतो तो वेगळा आहे. तर आपली राईड जी आहे ती सुरू झालेली आहे आणि इतकी थरारक आहेत की होडी जेव्हा आपण समुद्रात टाकली तेव्हा लाटा येऊ लागल्या आणि आमची राईड पहिल्यांदाच असल्यामुळे आम्हाला थोडंसं पहिल्यांदा भीती वाटली, पण नंतर जेव्हा आपण खोल समुद्रात गेलो तेव्हा एक शांत असं वातावरण तुम्ही बघू शकतो. आता जो आतमध्ये समुद्र आहे तो शांत आहे, जास्त लाटा येत नाही, ओहोटीची वेळ आहे, त्यामुळे हा जो समुद्र आहे तो थोडासा शांत आहे. आता आपण आयलंडमध्ये जाणार आहोत आणि हे आपले काका जे आहेत ते दाखवतात आम्हाला की हा जो आहे तबला पॉईंट आहे इकडचा वेंगुर्ल्यामध्ये 2 तबला पॉईंट आहेत. जे एक आहे तो मोठेमाड या गावात आहे, तर दुसरा आहे तो वेंगुर्ल्याहून आपण ट्रिप घेऊन ते आपण दुसऱ्या व्हिडिओत तुम्हाला दाखवणार. असं घालतं मग मी उतरतो. कसं तुमका काय वाटतं तर तुम्ही सोमतं उतरा, 5 मिनिटं रवाया, फोटो मारा आणि मग आमच्या वांगडा या, नाही तर मग त्यांना काढूया. किती करता भाऊजी? आणि बरीचशी कसरत करून आता आपण आयलंडवरती पोहोचलेलो आहोत. हे लहानसं आहे, तुम्ही त्याला बेट पण म्हणू शकतात आणि हा हिडन पॉईंट आहे इकडचा. इकडे लोक जे आहेत ते जास्त येत नाही आणि आपण आता पोचलेलो आहोत एक डेंजरस आणि एक एन्जॉयफुल राईड घेऊन. आणि आता हे जाणार आहेत आपली जी बाई मुलं आहेत, म्हणजे एकी होडीमध्ये 6 ते 7च जण बसतात. आता हे काका जे आहेत ते परत त्यांना दुसरी जी आमची माणसं आहेत त्यांना आणायला जात आहेत आणि आम्हाला इथे सोडून आता आम्ही इकडे एन्जॉय करणार. एक डिस्कवरी चॅनल जे तुम्ही बघतात ते आपण आता इकडे करून बघणार आहोत. हो, एवढे तेवढे जाऊन दे ना. असं म्हणतात की कोकणची माणसं साधी भोळी. खरंच इकडे आल्यावर हा अनुभव आम्हाला भेटला. तसे आम्ही गोवेकर पण साधी भोळीच असतो, पण इकडचं जे वातावरण आहे आणि इकडची जी माणसं आहेत ती खरंच साधी भोळी आहेत, एकदम प्रेमळ आहेत. आपण आता खडकातून जात आहोत आणि एकदम रोमांच भरा जी आहे ट्रिप आहे आमची. भरपूर मजा आली आहे आणि इकडे आल्यावर तुम्ही बघू शकतात इकडे कोणी पण नाही, एकदम खाली सगळं वाटतं आणि प्रकृतीचा जो आनंद आहे तो आपण इकडे घेऊ शकतो. मस्त एक जागा आहे ही.
आपण इकडे बघितलं तर दिवसभर सुखसुखाट असतो. जास्त लोकांची वर्दळ नसते, कारण तर हा जो समाज आहे या किनारपट्टीवर राहणारा जो समाज आहे तो डिपेंड आहे मच्छीमारीवर, आणि त्यांचा व्यवसायच आहे तो मुख्य म्हणजेच मच्छीमारी. आणि रात्रभर ते खोल समुद्रात जातात, त्यामुळे ते दिवसा त्यांचं रेस्ट करण्याची जी वेळ असते, त्यामुळे इकडे जास्त वर्दळ नसते. आणि आपण बघू शकतात ही जी खडकाळ भाग आहे आणि मोठमोठ्या गुफा पण झालेल्या आहेत, आणि खडकातून आतमधून पाणी येतं. मस्त आणि रम्य अशी जागा. आता आपण आतमध्ये जायचा प्रयत्न करूया एका गुफेमध्ये, पण काळोख असल्या कारणाने मला तर वाटत नाही मी इकडे जाऊ शकतो, आणि त्यामुळे मी माघारी येणार आहोत, कारण इकडे काही पण असू शकतं. आणि आता आपली जी बोट आहे आम्हाला जी घेऊन जाणार ते परत आलेले आहेत, आणि परत एकदा आपली जे रोमांचक सफर आहे पाण्यामधून जाण्याची जी आपण आता सुरुवात करणार आहोत. स्टेरिंग मातशें शेवटून घे. अरे हांव फाटल्यान वता म्हणजे येयलो फोटो येयना न्हू. संध्याकाळची वेळ आणि शांत वाहणारे वारे. तुम्ही ह्या जागेवर नक्की भेट द्या. मस्तपैकी एक रम्य अशी जागा आहेत. वेंगुर्ल्याहून साधारण 8 ते 9 किलोमीटरच्या अंतरावर हा मोचेमड गाव आहे. नक्की विजिट द्या या रम्य अशा जागेला.